कुकरची एक शिट्टी, एक वाटी गूळ आणि चिरमुरे यापासून अगदी झटपट कुकरच्या एका शिट्टीमध्ये कुरकुरीत असे हे खूप दिवस टिकणारे आणि अगदी कुरकुरीत होणारे चिरमुऱ्याचे लाडू आज करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक बाऊल गूळ घेतलेला आहे. तर तुमचं जे प्रमाण असेल ना ते आहे तेवढंच ठेवा. आता मी इथं हा जो बाऊल घेतला तो मापाचा आहे, त्याच प्रमाणामध्ये सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर आता हा गूळ एका पातेल्यामध्ये घालून घ्यायचा. यामध्ये कुठंही आपण पाक करणार नाही, हाताला चटका बसणार नाही आणि पाणीसुद्धा वापरणार नाही आहे. तर गुळामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. एक कुकर घ्यायचा, कुकरच्या तळामध्ये थोडंसं पाणी घालून स्टँड ठेवायचं, त्याच्यावरती गुळाचं पातेलं ठेवायचं आणि मंद आचेवरती गॅसवरती ठेवून द्यायचं. तर आता इथं मी 3 वाट्या चिरमुरे घेतलेत. चिरमुरे एकदम कुरकुरीत आहेत. तुमच्याकडचे चिरमुरे जर का कुरकुरीत नसतील तर ते हलकेसे कढईमध्ये गरम करून घ्या. म्हणजे आपले लाडू अगदी कुरकुरीत मस्त असे होतात. आता चिरमुऱ्यामध्ये काही घाण असू शकते, म्हणून आपण एकदा फक्त ते चाळून घेऊयात. हे बघा, आणि हे चाळून घेतलेले चिरमुरे यापासून आपण मस्त असे खूप दिवस टिकणारे लाडू तयार करूयात. आता काय होतं तर बऱ्याच कार्यक्रमामध्ये चिरमुऱ्याच्या लाडूला मान असतो, पण हाताला चटका बसतो ना, म्हणून करावे वाटत नाहीत, हो ना. आता ही एकदम सोपी पद्धत तुमच्यासाठी. आता या चिरमुऱ्यामध्ये मी थोडेसे म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाजलेले शेंगदाणे पाकळ्या करून घालू शकता. मी इथं एक मुठभर शेंगदाणे पाकळ्या करून घातलेले आहेत. आता वरचं साल काढून टाकते. चुकून एखादं काही राहिलं असेल तर ते काढून घेऊयात. बघा, मंद गॅसवरती एक शिट्टी करून घेतलेली आहे. आता आपल्याला कुकर पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. आता हा थंड झालेला कुकर आहे, त्याचं झाकण काढून घेऊयात. आतला पाक तुम्ही बघू शकता. रंग पण छान आला आहे आणि एकदम पातळ मस्त असा झालेला आहे. आता हा पाक जो आहे ना, तो एखाद्या पसरट भांड्यामध्ये म्हणजे ज्यामध्ये आपल्याला चिरमुरे हाताने छान असे कालवता येतील, अशा पसरट भांड्यामध्ये सगळा पाक काढून घ्यायचा. आता हा पाक जो आहे ना, तो तुम्हाला दाखवते. तर अगदी आपण जर बोट बुडवलं तर चटका लागणार नाही, एवढा कोमट आणि व्यवस्थित तयार झालेला आहे. घट्ट झालेला आहे. आपल्याला कढईमध्ये तूप घाला, पाक करा, हाताला चटका बसवा, ह्या प्रोसेस काहीच करायच्या नाही आहेत. आता यामध्ये थोडे थोडे करून हे चुरमुरे घालून घ्यायचे. सगळं साहित्य छान असं हलवून घ्यायचं. आता कदाचित असं होऊ शकतं की कुठल्या तरी गुळाच्या प्रकारामुळं पाक जर चिकट झाला नाही तर तो कमी पडू शकतो. अशा वेळेला पुन्हा एकदा पाक करून तुम्ही वरून घालू शकता आणि पुन्हा हे लाडू वळू शकता. यासाठी आपल्याला कुठलंही गरम करण्याची काहीही गरज नाही आहे. तर आता बघा, चिरमुरे छान एकसारखे एका कुंड्यामध्ये मस्त असे हलवून घेतलेत. मोठ्या आकाराचे 15 ते 20 लाडू एवढ्या साहित्यामध्ये तयार होतात. तर सगळं छान असं हलवून घेऊया. अगदी मोजकं साहित्य आणि एकदम सोपी पद्धत. तर आता इथं मी तूप घेतलेलं आहे. 1 चमचाभर तूप घ्यायचं, ते हाताला चांगलं चोळून घ्यायचं. म्हणजे मग लाडू आपल्या हाताला चिकटणार नाही. आणि नंतर हे उरलेलं जे तूप आहे ना, ते छान असं ताटाला पसरून घ्यायचं. म्हणजे ताटावरती आपण लाडू ठेवला ना, की तो लाडू ताटालासुद्धा चिकटणार नाही. आणि नंतर एक एक करून लाडू वळून घ्यायचा. तर त्याआधी सगळं हाताला चिकटलेले चिरमुरे किंवा पातेल्याला चिकटलेले चिरमुरे या ताटामध्ये आपण काढून घेऊयात. आणि नंतर एका कढईमध्ये अगदी थोडंसं पाणी घ्यायचं. आपल्याला फक्त हात ओला करायचा आहे. खूप पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर मग लाडू मऊ पडतील किंवा लवकर खराब होतील. म्हणून अगदी थोडंसं म्हणजे हात बुडवण्यापुरतं पाणी घ्यायचं. आता हे मिश्रण तर तुम्ही बघू शकता छान चिकट झालेलं आहे. तर आता या पाण्यामध्ये फक्त हात बुडवायचा, लगेच बाहेर काढायचा आणि लाडू वळायला घ्यायचे. एका सोप्या ट्रिकनं मस्त असे छान लाडू तयार होतात. बघा, अगदी पटपट जेवढे हवे ना, मोठे लहान तेवढे तुम्ही हे वळू शकता. खरं तर मुंज जेव्हा असते ना, तेव्हा मुंजीच्या भिक्षावळीसाठी हे लाडू केले जातात. आणि मग हे लाडू करत असताना हाताला चटका बसतो, म्हणून बहुतेक वेळा आपण ते विकत आणतो. तर आता विकत आणायची काहीच गरज नाही. अगदी पटकन म्हणजे मुंजीच्या आदल्या दिवशीसुद्धा 5 ते 6 मिनिटात तुम्ही हे लाडू करू शकता. काय मग, आवडला ना व्हिडिओ? चला, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. कारण
आता मुंजीचा सीझन चालू झालेला आहे आणि खरंच सांगते की काही रुखवतापेक्षा किंवा काही कारणापेक्षा खरं तर हा लाडू खाणं पौष्टिक आहे आणि चविष्ट पण आहे आणि खूप दिवस टिकतो. त्यामुळे तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा हा लाडू नेऊ शकता. काय बघा मग ही किती छान, मस्त आणि एकदम सोपी रेसिपी तुमची मैत्रीण दमयंतीनं तुम्हाला सांगितलेली आहे. तेव्हा व्हिडिओ आवडला ना, तर कमेंटमध्ये एकदा हॅशटॅग दमयंती किंवा डॅम्स किचन काहीही लिहा. तर बघा आता हे मिश्रण थोडंसं मोकळं व्हायला लागलं, लाडू वळला जात नाही आहे. तर एकदा हात पाण्याचा घेतला तर 4 ते 5 लाडू वळले गेले. पुन्हा एकदा हाताला पाणी लावून घ्यायचं आणि पुढचे 4 ते 5 लाडू असे वळून घ्यायचे. 4-5, 4-5 लाडू झाले की एकदा फक्त हात ओलसर करावा लागतो. हाताला तूप लावलेलं आहे आणि थोडासा पाण्याचा हात आहे. लाडू अजिबात खराब होत नाहीत. काहीही टेन्शन घेऊ नका आणि लाडू सुटतसुद्धा नाही. अगदी छान बांधला जातो आणि जेवढे थंड होतील, रात्रभर जर थंड झाले ना, तर एकदम मस्त लाडू होतात आणि कुरकुरीतसुद्धा राहतात. डब्यामध्ये घालून ठेवायचे आणि खाण्याचा आनंद घ्यायचा. बघा, एकदम सोपी पद्धत आहे. तुम्हाला खूप व्याप करायची काहीच गरज नाही आहे आणि मग ते कधी-कधी पाक पुढं गेला किंवा कमी पडला याचंही टेन्शन अजिबात येत नाही. तेव्हा तुमच्या घरातल्या लहान मुलांना पौष्टिक आणि चविष्ट असा चिरमुऱ्याचा लाडू द्यायचा असेल ना, तर अगदी पटकन म्हणजे आत्ता व्हिडिओ बघत-बघत तुम्ही करायला घेतलात ना, तरीही चालेल. का माहिती आहे? कारण चिरमुरे, गूळ आपल्या घरात असतोच ना. त्यामुळे तुम्ही अगदी पटकन करू शकाल. आता हे लाडू किती छान मस्त असे तयार झालेत बघा. पौष्टिक आणि मस्त कुरकुरीत आणि सॉफ्ट म्हणजे तुम्ही अगदी ओठाने खाऊ शकाल एवढे सॉफ्ट होतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात. तर एकदा या पद्धतीनं लाडू ट्राय करून पहा.